हे देवा राखणदारा, हे देवा राखणदारा, विकत गाव, जमीन, घरा, शेता, भाटा, राना, वना, वड, पिपर, रुखा, पेडा, जमीन, जोता, दाय, राग देवा. हे देवा राखणदारा, देवा राखणदारा, भूता, खेता, वैऱ्यांग, धाक, पोट, पाणी पेजे, कागदी, विडी, रॉड, सूर, सोरो, गावचो दिवो, आलशिरो, सांभाळ, वाट, शीम, उमरो, सगळं सांभाळ देवा. देवा राखणदारा, बावरे बाबा. ही श्रीदेवी सातेरी हे मुख्य पंचायत नसून या सातेरी देवस्थानच्या अंतर्गत रामेश्वर देवस्थान, आरोहनाथ देवस्थान, बामणादेवी, गिरोबा आणि घोडेमुख ही सगळी परिवार देवता अंतर्गतच येतात सातेरी देवीच्या. श्रीदेव घोडेमुख नाव कसं पडलं हे जुन्या जाणत्या लोकांनी सांगितलं. हे देवस्थान शिवशंकरचं एक अंशच आहे, त्यामुळे तिथे एक पिंड नाही आहे, फक्त आहे ती एक दगड, आणि त्या दगडाला सर्व आसगाव म्हणा, मळवाड म्हणा, मातोंड म्हणा किंवा नावेली म्हणा, या 3 गावाच्या सीमेवर हे देवस्थान आहे. आणि 3ही गाव या देवस्थानाला मानतात. परंतु या गावात मातोंड हद्दीत असल्यामुळे हे देवस्थान मातोंडचे तरंगकाठी घेऊन हा उत्सव साजरा केला जातो. हा देव घोड्यावर आहे, त्याच्यामुळे घोडेमुख त्याचं नाव प्रसिद्ध झालं असं जाणकार लोक सांगतात. तिथे कोंब्याचा मान दिला जातो. घोडेमुख हे नाव कसं पडलं तर एक तर त्याचा सुभेदार जो होता तो घोड्यावर बसून जायचा, म्हणून लोकांनी त्याला घोडेमुख हे नाव दिलं गेलं असं सांगलं जातं. आम्हाला काय याची पुरीची माहिती नाही, पण 300 वर्षापूर्वीचं हे देवस्थान आहे. खरं म्हणजे घोडेमुख हा शुद्ध ब्राह्मण आहे, पण घोडेमुखाच्या चाळ्याला हा नवस दिला जातो. सर्वप्रथम तिथे राठीचा कार्यक्रम केल्याच्यानंतर गावाच्या वतीनं एक नवस दिला जातो, आणि तो नवस दिल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी तरंगकाठी वगैरे असेल काय ते उपहार वगैरे सगळं विधिवत केलं जातं. आणि जे काय भाविक असतात, आता महत्त्वाचं म्हणजे ज्या कुलाचारामध्ये या ठिकाणून मातोंड असेल, पेंडूर असेल, जी काय आपली मुली गेली असेल त्या मुलींचा एक कोंबा असतो कंपल्सरी, आणि प्रत्येकाच्या घरचा एक कोंबाने. आता एवढे भाविक वाढले की नवसाला पावणारा असा देव असल्यामुळे जवळजवळ 50 ते 60 हजार कोंबे तिथे दिले जातात. 360 चाळ्याच्या हाती आहोत. 360 त्याचं मालक हो 360 चाळ्याचं काम करणारं कोण चाळो. आता हो कोंबड देतो, कोणाक देतो त्याच्या चाळ्याक, नारळ देतो, नारळ कोणाक तो घडून कशी दिली. हां, तर ते घोडेमुखाचं सांगतोय देवस्थान जे आहे ना, हे एक ते देवपण आहे. म्हणजे तिथे चाळा ठरवण्यासाठी ते देव तिथे येतात. म्हणजे ते देवपण केल्यानंतर तिथे पाठी कोणी हे माटोंड सातेरी मंदिरातनं देव सुटतात, आणि इथे जवळजवळ 2.5-3च्या दरम्याने घोडेमुख मंदिरकडे येतात. मठचे जे मंदिरं आहेत ती सगळी मंदिरांची भेट घेत देव घोडेमुख मंदिरकडे येतो. आणि तिथे सगळं हे देवपण झाल्यानंतर शेवटची जी तरंगकाठी असते, मग त्याच्या मागे कोण माणूस राहत नाही, तो सगळी जबाबदारी देव आपण घेतो, आणि तो सगळं तिथे जो काय चाळा आहे तो तिथे शांत करून देव खाली उतरतो. त्याच्यामुळे त्या दिवशी 6च्या नंतर वर कोण राहत नाही. पूर्वी या गावात एकच कोंबडा होता. गावकऱ्याकडून तो मान देऊन या देवाची हे घेऊन ताकद घेऊन
सातेरी देवी आपला काम ह्या संपूर्ण गावाचा करीत होता. असा हा राखणदार 360 टाळ्याचा राखणदार म्हणून ओळखला जातो. घोडेमुखाची कोंब्याची जत्रा म्हणून इथे प्रसिद्ध असेल. पण आता जी जत्रा होता हे आताच्या ह्याच्यात म्हणजे खूप वाढलेला प्रमाण आहे त्याचं. पूर्वी जे कोंबडे दिले जायचे हे घोडेमुखाची कोंब्याची जत्रा म्हणजे एक गावाचा, ते आम्ही गावकऱ्यांका जेव्हा विचारतो हे गोष्टी, तर हे गावाचा देवपण आहे. जर 12च्या राटीतला देवपण करतो त्याच्यातलं प्रकार असावे. तर तिथे एक गावाचं कोंबडं दिलं जातं त्या जत्रे दिवशी. आणि ह्या जत्रेच्या दिवशी सातेरी मंदिरकडून एक तरंगकाठी सगळं घेऊन घोडेमुखाच्या मंदिरात हे सगळं देव घोडेमुख मंदिरात येतात. आणि तिकडे एक संपूर्ण गावाचा कोंबडा तिथे दिला जातो. आणि ही कोंबडा देतात ही म्हणजे पूर्ण गावाची एक प्रथा आहे तिथे. याचे 360 पिशाच्य गण आहेत. हे रात्रीचे संपूर्ण झोकी घेऊन या गावाचं रक्षण केलं जातं. 12 नंतर 12 ते 3 वाजेपर्यंत संपूर्ण त्यांचं भ्रमण असतं 360 चाळ्यांचं. आणि संपूर्ण चाळाचं 3 वाजल्याच्या नंतर ते परत वापस आपल्या जागेवर येतात. फेरी असतात रातची, फेरी असतात रातची. तो आपल्या खंय ठिकाणा थंय जातलो रातचो, दिवसाचो नाही, रात्रीचो. ह्या घोडेमुख देवस्थानचे 360 गण आहेत. म्हणजे घोडेमुख त्यांच्याकडून ह्या गावाची संरक्षणासाठी ठेवलेले आहात ते. आणि 360 टाळे जे आहेत ते रात्रीचे संपूर्ण भ्रमण करतात. आता जोकी घेऊन रात्रीचे 12 ते 3 या वेळात संपूर्ण गावानी भ्रमण करून परत ते गावात जातात. म्हणजे गाव कसं आहे, लोक कसे आहेत, कोणाचं बरं वाईट काय आहे, तर मग ते घोडेमुखाला येऊन थांबतात. आता काय झालं, आता एवढा ह्या देवाचा नावलौकिक वाढलेला आहे. हे ज्यांना कळतं ते सगळे लोक या ठिकाणी त्या जत्रे दिवशी कोंबडे देतात. त्या दिवशी हजारो कोंबडे या ठिकाणी दिले जातात. खरं तर हा 360 टाळ्याचा अधिपती घोडेमुख आणि त्याचे जे गण आहेत त्यांना हे कोंबडे दिले जातात. घोडेमुखाला नारळ, केळी, साखर हा गोडा मान दिला जातो. त्या ठिकाणी घोडेमुखासाठी कोंबडे दिले जात नाही. घोडेमुख हो शाकाहारी म्हणजे तो शिवमार्तंडय त्याच्यातला हे प्रकार आहे. त्याच्यातला तिथे काही हिंसा हे घोडेमुखासाठी नसते. त्यांचा जो गण आहे त्यांच्या गणांसाठी हे कोंबडे दिले जातात. या देवाचे भक्तगण जे आहेत ते देवाला नवस केलं जातो. कोणाचा डोळा, कोणाचं नाक, कोणाचं शरीर, कोणाचं मूल होत नसेल तर पाहणं, असे मातीचे कुंभार मातीचे हे करतात. आणि ते नवस बोलल्याच्या नंतर त्यांना मूल झाला किंवा डोळा बरा झाला किंवा शरीराचे आजार बरे झाले तर तो नवस येऊन वर्षाने फेडलं जातात. पाय बरं नसलो तर पाय घालतात, डोळं बरं नसलो डोळं घालतात. पूण लोकांक थंय जावन उबा ताका बरं वाटता, बरं आल्यानंतर घालतात नवस. आणि या देवाची महती अशी आहे की एखादा समजा कोणाच्या कुटुंबातला एखादी व्यक्ती समजा आजारी पडली आणि ते मनोभावे त्यांनी सांगितली माझा माणूस आजारी आहे, हा कुठच्याही परिस्थितीत हा चांगला होऊन या आमच्या घरात येऊ दे, नंतर तुला मी माणसाची प्रतिमा घालतो, असं सांगितल्यानंतर तो माणूस 100% बरा व्हायला पाहिजे एवढी या देवाची प्रचिती आहे. आणि त्याच्यानंतर इथे मातीची किंवा लाकडाची प्रतिमा मिळतात. ते प्रतिमा तिथे सांगणं देऊन घालतात. मी जे सांगितलेलं तुला माणूस आमचा बरा झाल्यानंतर हे प्रतिमा देतो, ती मी हे देत आहे. म्हणजे अशा बऱ्याच तुम्ही त्या मंदिराच्या आसपास गेलात तर तुम्हाला कानाच्या, पायाच्या, हाताच्या अशा अनेक प्रतिमा तुम्हाला दिसतील. तर
आमचे मोठे बंधू शिकारी होते. त्याच्याबरोबर आम्ही लहान असताना आम्ही त्याच्याबरोबर फिरव शिकारीसाठी. तर शिकारी फिरत असताना 12-1 वाजलं की जोकी दिसायची कुठेतरी लांब रानात वगैरे अशी फिरताना. आणि ती आमचा मोठं दादा सांगायचो की बघा देवचराची जोकी जाता, घोडमकाचे सगळे पिशाच गण असत ते आता फिरायला लागले, आम्ही आता घरी जाऊया, त्यांच्या वाटेत सापडता कामा नये. जर सापडलं एखादा माणूस तर त्याला ते 3 वेळा बजावून सांगायचा, मी माझी फेरी असताना तू इथे फिरायचा नाही. आणि जर ते मनुष्य नाही ऐकला तर त्याला आपली प्रचिती त्याला दाखवत असत. हाली सालाग ना अगोदर केव्हा तरी गावलो तिकडे मी ह्यातून सातीच्या डोळ्याकडे जाय होते. तो तिनं ये, तो हिनं जाय आणि मी तिनं ये. तो मग वाटेत गावलो जोकी हातीत आणि सामको येता. मी ताका वाट दिली आणि मी बाजूक सरलो. हाली खूप वर्षा जाय 10 वर्षां आली. तितकं एकदाच गमलो. त्याच्यानंतर ना जोकी म्हणजे ते चुकटे असते ना चुकटाचे ते पेटून जातात रात्री. ते सावंतवाडीवरून पूर्वी जो इथे म्हणजे राजेशाही होती, तो राजा आसगावला जायचा असं सांगतात पूर्वीच्या काळी. म्हणजे ते आमच्या सीमेवर आला, नावेली सोडून त्या नावेलीच्या सीमेवर आला की त्याचा घोडा पुढे जात नव्हता. म्हणजे त्यांनी तो चौकशी केली तर हा देव घोड्यावर असल्यामुळे तिथे माणूस घोड्यावरून जाणे हे योग्य नाही असं त्याला समजलं. त्याच्यानंतर तो घोड्यावरून जाताना अशी आख्यायिका, तो घोड्यावरून जाताना सावंतवाडीवरून येताना नावेलीत आल्यानंतर तो घोड्यावरून उतरायचा आणि चालत जायचा मळेवाड सीमेपर्यंत. आणि आसगाववरून येताना मळेवाडच्या सीमेपर्यंत तो बसून आला की आमचा जो भाग आहे मातोंडचा भाग आहे तेवढ्या भागात तो चालत जायचा. नावेलीच्या सीमेवर गेला की तो घोड्यावर बसायचा. आजही आमच्या गावात जे लोक आहेत ते आम्ही कोणी घोड्यावर बसत नाही. कुठलाही कार्यक्रम असला, आता लग्नात वगैरे पण काही लग्नात घोडे वगैरे असतात, पण आम्ही कधीही घोड्यावर बसत नाही. आम्ही कुठे फिरायला जातो तिथे पण जे घोड्याची स्वारी असते त्या घोड्यावर स्वार आम्ही कधीही होत नाही. आम्ही घोडा दिसला की त्याला नमस्कार करतो. एक असं जोडपं होतं की गावडे घराण्याचं एक जोडपं होतं. म्हातारपणात ते येऊन त्या घोडमकाच्या स्थळात येऊन झोपडी बांधून राहत होती. मग त्या झोपडीत काही दिवसांनी ते आजारी पडला मनुष्य. आजूबाजूला काही लोकवस्ती नव्हती आणि तो मृत झाला 12 वाजता. आणि ती बाई मोठ्याने रडायला लागली, पण त्याच्याबरोबर कोणीही आलं नाही. आजूबाजूला कोण नसल्यामुळे त्याच्या हाकेला कोण आला नाही. पण हा घोडेमुख स्वतःचं एक हाती कंदील घेऊन, हातात काठी घेऊन त्या रस्त्याने जात होता. पायवाट होती, आता रस्ता आला मोठा तो. आणि त्याच्या हाकेला तो धावून घोडेमुखा धाव म्हणून ती बाई ओरडत होती, माझा कोण नाही, माझ्या घरात दुःख यायला. तरी असून तो घोडेमुख तिथे मनुष्य रूपाने तिथे येऊन हजर राहिला आणि बघितलं, बाई भिवू नको, मी तुझ्या संरक्षणासाठी उजाडेपर्यंत आहे, तू भिवू नकोस, काही काळजी नको करू. आणि तो घोडेमुख माणसाच्या रूपाने तिथे बसला आणि उजाडला तसा तो तिथून गायब झाला. नंतर ही घटना गावात कळली आणि मग ते गावडे समाज येऊन तिथे तिचं विधी वगैरे केली गेली.